सुहानी नाश्त्याची प्लेट घेऊन बाहेर आली. तिला पाहताच आराधनाजी आणि कणिका एका बाजूला लपल्या, जेणेकरून सुहानीला अवघडल्यासारखं वाटू नये. ती सरळ आपल्या खोलीत गेली. आत येताच स्टडी रूमचं दार उघडं पाहून तिला कळलं की सम्राट आतच आहे. तिची पावलं स्टडी रूमकडे वळली. दाराशी जाऊन तिने पाहिलं, सम्राट खुर्चीत बसून दुसऱ्या बाजूला तोंड करून एक फाईल वाचत होता. त्याची पाठ सुहानीकडे होती. सुहानीने दारावर हलकं नॉक करत विचारलं, "मी आत येऊ का?" तिच्या बांगड्यांच्या खणखणाटीवरूनच सम्राटला कळलं होतं की मागे सुहानी उभी आहे. तरीही तिच्याकडे न पाहताच तो म्हणाला, "नाही." त्याने स्पष्ट नकार दिला. पण सुहानी म्हणजे सुहानीच. ती त्याचं ऐकणाऱ्यातली नव्हती. पुढच्या क्षणी ती आत चालत येत म्हणाली, "थँक यू." असं म्हणत ती सम्राट जवळ आली. सम्राट चिडून म्हणाला, "मी तुला आत नको येऊ म्हटलं होतं." असं म्हणत त्याने तिच्याकडे वळून पाहिलं आणि समोरचं दृश्य पाहून तो थक्क झाला. सुहानीने पराठ्याचा एक घास तोडला, तो दह्यात बुडवला आणि थेट त्याच्या ओठांजवळ नेत म्हणाली, "भाव खाऊ नका, त्यापेक्षा हे खा." तिच्या या कृतीने सम्राट अवाक झाला. सुहानीने नाश्त्याची प्लेट टेबलवर ठेवली आणि बाहेर जायला वळली. पण 2 पावलं जाऊन ती थांबली आणि मागे न वळताच म्हणाली, "मला माहीत आहे तुम्ही सगळ्यांवर रागावलायत, कदाचित माझ्यावरही. पण सगळा राग या जेवणावर काढू नका." ती पुढे म्हणाली, "कधी कधी काही गोष्टी आपल्या हातात नसतात, तरीही त्या घडतात. आपल्याला हवं तसं सगळं होईल असं नाही. पण आपण नको म्हटलं तरी खूप काही घडतं. कारण ते आधीच ठरलेलं असतं. आपण कितीही प्रयत्न केला तरी ते बदलू शकत नाही." क्षणभर थांबून ती हळू आवाजात म्हणाली, "ही गोष्ट मला खूप चांगल्याने समजली आहे. तुम्हीही समजून घ्या, ते तुमच्यासाठीही चांगलं होईल." इतकं बोलून ती बाहेर निघून गेली. सम्राट आज तिच्या बोलण्यात पूर्ण हरवून गेला होता. इतक्या सहजपणे, इतक्या साधेपणाने सुहानीने त्याला किती मोठी शिकवण दिली होती. तो आश्चर्यचकित झाला होता. जिच्या प्रत्येक गोष्टीत लहान मुलांसारखा बालिशपणा दिसतो, तीच आज इतक्या समजूतदार गोष्टी कशा काय बोलत होती. पण ती असं का बोलत होती याकडे मात्र सम्राटने अजून लक्ष दिलं नव्हतं. समोर ठेवलेली नाश्त्याची प्लेट पाहून त्याचाही ताबा सुटला आणि तो वेळ न दडवता नाश्ता करू लागला. नाश्ता करताना फक्त त्याचं पोटच नाही तर मनही शांत होत होतं. नाश्ता संपेपर्यंत त्याचा सगळा रागही निवळून गेला होता. पुन्हा एकदा नको असूनही सुहाणी त्याच्या विचारात आली. त्याची काळजी करणारी सुहाणी, त्याच्यासाठी नाश्ता घेऊन येणारी सुहाणी आणि मग अगदी स्पष्ट शब्दात त्याला समजवणारी सुहाणी. सम्राट तिच्या शब्दांवर विचार करू लागला. मनातच तो म्हणाला, "जेवढी दिसते तेवढी समजूतदार नाही, पण आज खूप काही बोलून गेली." नाश्ता करून तो बाहेर हॉलमध्ये आला. त्यावेळी तिथे कुणीच नव्हतं. तो मनात म्हणाला, "कमाल आहे, सगळे गेले कुठे?" तो अजून विचार करतच होता तेवढ्यात एक ओळखीचा आवाज त्याच्या कानावर पडला. "सम्राट, बघ जरा कोण आलंय." दारात उभा असलेला एक मुलगा मोठ्या स्टाईलमध्ये म्हणाला. सम्राटने झटकन मागे वळून पाहिलं. दारात त्याच्या आत्याचा मुलगा राहुल उभा होता. त्याला पाहताच सम्राटच्या चेहऱ्यावर मोठी स्माईल आली. दोघे फक्त भाऊच नव्हते तर जिवलग मित्रही होते. राहुल हसत आत आला आणि सरळ येऊन सम्राटला मिठी मारली. राहुलचा आवाज ऐकून घरातील बाकीचेही बाहेर आले. सगळे त्याला पाहून खूप आनंदी झाले. सुहानी सगळ्यात मागे उभी होती. ती राहुलला ओळखत नव्हती. फक्त विराटच्या तोंडून एक दोनदा ऐकलं होतं की राहुल हा त्याचा आत्याचा मुलगा आहे. राहुल एक एक करून सगळ्यांना भेटला. सम्राट, आराधनाजी, अरविंदजी, रघुवीरजी, कनिका आणि शेवटी मागे उभ्या असलेल्या सुहानीलाही. त्याला सम्राट आणि सुहानीच्या लग्नाबद्दल सगळं काही माहीत होतं. तो सुहानीजवळ जात म्हणाला, "नमस्कार वहिनी, तुम्हाला पाहता समजलो की तुम्हीच माझी वहिनी आहात." सुहानी आश्चर्याने त्याच्याकडे पाहू लागली. राहुल हसत म्हणाला, "काय आहे ना, कणिकाने तुमची खूप स्तुती केली होती, पण तीही कमीच पडली." त्याच्या बोलण्यावर सुहानी हलकसं हसली. राहुल पुन्हा म्हणाला, "अरे वा वहिनी, तुमचं हसू तर खूपच सुंदर आहे." सम्राट मात्र फक्त सुहानीकडेच पाहत होता. सुहानीची नजर नकळत सम्राटकडे गेली. तो लगेच नजर चुकवून परत आपल्या खोलीत निघून गेला. थोड्याच वेळात घराचं वातावरण हसण्या खेळण्यात बदललं. राहुल आल्यामुळे घरात पुन्हा एकदा चैतन्य आलं होतं. राहुल सुहानीला स्वतःचे आणि कणिकाचे लहानपणीचे किस्से सांगत होता आणि त्यावर सगळ्यांचं हसून हसून वाईट हाल झाले होते.
सुहानीही त्या सगळ्यांसोबत मनापासून हसत होती. त्या सगळ्यांच्या हसण्याचा आवाज सम्राटच्या कानापर्यंत पोहोचत होता. खास करून सुहाणीचं हसणं. शेवटी त्याला राहावलं नाही. तो उठून बाहेर आला. त्याची नजर सरळ हसणाऱ्या सुहानीवर जाऊन थांबली. किती निरागस, किती चंचल होतं तिचं हसणं. आजवर त्याने तिला कधीच इतकं खुलून हसताना पाहिलं नव्हतं. एका क्षणासाठी त्याचंही मन झालं की जाऊन त्यांच्या जवळ बसावं. पण पुढच्या क्षणी त्याच्या आतला अकडू स्वभाव जागा झाला आणि तो पुन्हा एकदा आपल्या खोलीत परत निघून गेला. पाहता पाहता दिवस मावळला आणि संध्याकाळ झाली. संध्याकाळची वेळ होती. सुहाणी आपल्या खोलीत होती तर सम्राट स्टडी रूम मध्ये होता. तेवढ्यात आराधनाजी तिथे आल्या आणि एक अतिशय सुंदर साडी सुहाणीच्या हातात देत म्हणाल्या, बेटा, माझी इच्छा आहे की आजच्या पार्टीत तू हीच साडी घाल. सुहाणीने आधी कधी साडी नेसलीच नव्हती, पण ती आराधनाजींना नकारही देऊ शकत नव्हती. थोड्याच वेळात तिला तयार करायला 2 मुली आल्या. सम्राट आधीच तयार होऊन हॉलमध्ये जाऊन बसला होता. बाकी सगळेही तयार होऊन पार्टीच्या ठिकाणी निघून गेले होते. आता फक्त सम्राट आणि सुहानीच उरले होते. सम्राट हॉलमध्ये बसून फोनवर काही मेल्स चेक करत होता, किंवा असं म्हणूया की तो सुहाणीची वाट पाहत होता. 10 मिनिटांनंतर तिला तयार करायला आलेल्या मुली निघून गेल्या. त्यांच्या जाण्यानंतर सावकाश पावलं टाकत, साडी सावरत सुहाणी बाहेर आली. अचानक सम्राटची नजर तिच्यावर गेली, पण ती पुन्हा हटवायची तो विसरूनच गेला. रॉयल ब्ल्यू रंगाची हेवी साडी, त्याला मॅच होणारा स्लीवलेस ब्लाउज, चेहऱ्यावर हलकासा मेकअप, डोळ्यात गडद काजर आणि आयलायनर, ओठांवर डार्क पिंक लिपस्टिक, भांगेत कुंकू, खालून कर्ल केलेले केस एका खांद्यावर सोडलेले आणि त्यात माळलेलं गुलाबाचं फूल तिच्या सौंदर्यात अक्षरशः 4 चांद लावत होतं. तिने पहिल्यांदा साडी नेसली होती आणि त्या साडीतून दिसणारी तिची सळपातळ कंबर, जिला कंबरपट्ट्याने सजवलं होतं. लाजेने तिचे गाल लाल झाले होते. सम्राटकडे पाहायची तिची हिंमतही होत नव्हती आणि सम्राट, तोही कुठे नजर हटवू शकत होता. तो अजूनही तिलाच एकटक पाहत होता. सुहाणी 2 पावलं पुढे आली, पण स्पष्ट दिसत होतं की तिला चालायला अवघड जात आहे. ती कम्फर्टेबल नव्हती. तेवढ्यात सम्राटचा फोन वाजला. फोन राहुलचा होता. सम्राट भानावर आला. स्वतःच्या वागण्यावर तोच लाजला. त्याने पटकन नजर फिरवली आणि फोन कानाला लावत म्हणाला, हॅलो. राहुलचा आवाज आला, अरे यार, कुठे राहिलास तू? इथे पार्टी सगळे तुझ्या आणि वहिनीबद्दल विचारत आहेत. अजून किती वेळ लागणार? सम्राट म्हणाला, आम्ही निघतोय, बस पोहोचतोच थोड्या वेळात. असं म्हणून त्याने फोन कट केला आणि सुहानीकडे पाहत म्हणाला, चलायचं का? सुहानी अजूनही हळूहळू चालत होती. ती हलक्या आवाजात म्हणाली, हो. सम्राटने तिच्याकडे पाहतच ओळखलं की ती कम्फर्टेबल नाहीये. तो शांतपणे म्हणाला, ए मुली, काय झालंय तुला? अशी का चालतेस? काही प्रॉब्लेम असेल तर जाऊन साडी बदलून ये. सुहाणीचं मन तर होत होतं की लगेच जाऊन कपडे बदलावे, पण पुढच्या क्षणी तिला आराधनाजी आठवल्या. किती प्रेमाने त्यांनी ही साडी तिला दिली होती आणि खास सांगितलं होतं की रात्रीच्या पार्टीत हीच साडी घाल बेटा. काय विचार करतेस? बदलायचंय का? सम्राटचा आवाज पुन्हा तिच्या कानावर पडला. नाही नाही, मी ठीक आहे, तुम्ही चला, सुहानी पटकन म्हणाली. सम्राट पुढे चालत म्हणाला, ठीक आहे, चल मग. असं म्हणत तो बाहेर निघून गेला. सुहाणीही त्याच्या पावलांशी पावलं मिळवण्याचा प्रयत्न करत त्याच्या मागे चालू लागली. दोघे गाडीत जाऊन बसले. ड्रायव्हरने गाडी सुरू केली आणि गाडी हॉटेलच्या दिशेने निघाली. दोघांपैकी कोणीच काही बोलत नव्हतं. गाडी अर्ध्या रस्त्यावर पोहोचली होती. तेवढ्या सुहाणीला तिच्या पाठीवर काहीतरी जाणवलं. तिला लक्षात आलं की तिच्या ब्लाऊजचं हुक तुटण्याच्या अवस्थेत आहे आणि संपूर्ण ब्लाऊज फक्त त्या एकाच हुकवर टिकून होतं. ती एकदम घाबरली. मनात म्हणाली, यापेक्षा मी ड्रेस बदललाच असता तर बरं झालं असतं. आता काय होणार? हे हुक कधीही तुटेल. काय करू? या सडूला सांगू का? नाही नाही, हा तर मला जिवंत खाईल. म्हणेल, आधीच सांगितलं होतं ना बदलून घे. सुहाणीने पाहिलं की ते दोघे थोड्याच वेळात पार्टीत पोहोचणार होते. जसजसं हॉटेल जवळ येत होतं तसतशी तिची भीती वाढत चालली होती. घाबरल्यामुळे ती हाताच्या बोटांनाही मुरडत होती. सम्राटची नजर तिच्या प्रत्येक हालचालीवर होती. तो हलक्या आवाजात तिच्या कानाशी कुजबुजला, काय झालं? काही प्रॉब्लेम आहे का? तू ठीक आहेस ना?
यावेळीही त्याचा आवाज खूप शांत होता. सुहाणी मनात म्हणाली, आता किती शांत बोलतोय, पण खरं कळलं तर सरळ गोड मधापासून कडू कारलं बनेल. ती अजून विचार करतच होती, तेवढ्यात चटाक एक आवाज आला आणि तिच्या ब्लाऊजचं हुक तुटलं. सुहाणीचा चेहरा पांढरा फटाक पडला. तिचे डोळे आश्चर्याने मोठे झाले. ती लगेच सरळ बसली आणि पाठ मागच्या सीटला टेकवली. सम्राट तिची प्रत्येक हालचाल पाहत होता. तिचा चेहरा पाहूनच त्याला समजलं की काहीतरी नक्की बिनसलंय. तो लगेच म्हणाला, स्टॉप द कार. त्याच्या आवाजाने सुहाणी अजूनच घाबरली. तिला कळेना की सम्राटने गाडी थांबवायला का सांगितलं आहे. ड्रायव्हरने गाडी बाजूला घेऊन थांबवली. सम्राट म्हणाला, तू बाहेर जा आणि मी सांगितल्याशिवाय आत येऊ नकोस. हे ऐकून तर सुहाणीची हालतच खराब झाली. ती मनात म्हणाली, आता हा सडू काय करणार आहे? याने ड्रायव्हरला बाहेर का पाठवलं? जिथे सुहाणीची भीती वाढत होती, तिथे ड्रायव्हरच्या ओठांवर मात्र मंद हसू तरळलं होतं. ते लपवत तो लगेच गाडी बाहेर गेला. सुहाणीचे हातपाय गार पडले होते. सम्राट पुन्हा शांत आवाजात म्हणाला, आता सांग, काय झालंय? काय एवढी परेशान आहेस? त्याच्या आवाजात तिच्याबद्दलची काळजी स्पष्ट होती. सुहानी मोठे मोठे डोळे करून त्याच्याकडे पाहत राहिली, पण काही बोलली नाही. सम्राट तिच्याकडे पाहत म्हणाला, तुझ्या डोळ्यात मला सगळं दिसणार नाही बरं का? त्यासाठी तोंड उघडावं लागेल. म्हणून मॅडम पटकन बोला, आपल्याला उशीर होतोय. हे ऐकताच सुहाणीचं हृदय जोरात धडधडू लागलं. तिला समजत नव्हतं की ब्लाऊजचं हुक तुटलं आहे हे सम्राटला कसं सांगावं. तिने नजर खाली झुकवली. तिची शांतता पाहून सम्राट चिडला. यावेळी तो थोडा कडक आवाजात म्हणाला, ए मुली, तुला ऐकू येत नाही का? सुहाणी तशीच नजर खाली ठेवून म्हणाली, ते तिला शब्दच सापडत नव्हते. बोलताना ती स्वतःच्या बोटात बोटं अडकवत होती. सम्राटने अचानक तिच्या हातांवर आपला हात ठेवला. त्याला जाणवलं तिचे हात बर्फापेक्षाही थंड झाले होते. मग तो हळू आवाजात म्हणाला, रिलॅक्स, आता सांग, काय झालंय? सुहाणीने एकदम डोळे बंद केले आणि एका दमात म्हणाली, माझ्या ब्लाऊजचं हुक तुटलंय आणि मी अशा अवस्थेत पार्टीत जाऊ शकत नाही. हे बोलून तिने घट्ट डोळे मिटले. तिला आता वाटलं की सम्राट तिला खूप रागवेल. पण तिच्या अपेक्षेविरुद्ध सम्राट अगदी शांतपणे म्हणाला, जर तू म्हणालीस तर मी तुझी मदत करू शकतो. पुन्हा एकदा सुहाणीची धडधड वाढली. पण तिच्याकडे दुसरा मार्गही नव्हता. लाजेचे भाव तिच्या चेहऱ्यावर उमटले होते आणि ते सम्राटपासून लपले नव्हते. पुढच्या क्षणी सम्राट तिच्या साडीचं पदर एका बाजूने उचलून दुसऱ्या खांद्यावर नीट टाकतो. त्यामुळे सुहाणीची पूर्ण पाठ झाकली जाते. मग तो हलकेच तिच्या खांद्यावर हात ठेवतो, जेणेकरून पदर घसरणार नाही. त्यानंतर सम्राट ड्रायव्हरला आवाज देतो आणि गाडी सुरू करायला सांगतो. सुहाणीला काहीच समजत नव्हतं की ती अशा अवस्थेत पार्टीत कशी जाणार. पण त्या क्षणी शांत राहणंच तिला योग्य वाटलं. मात्र आज ज्या प्रकारे सम्राट तिची मदत करत होता, तिची काळजी घेत होता, याची तिने कधी कल्पनाही केली नव्हती. आज तिला सम्राटच्या मनाचा तो मऊ कोमल कोपरा दिसत होता. थोड्याच वेळात गाडी एका मॉल समोर थांबली. सम्राट सुहाणीला आत घेऊन जातो. या सगळ्या वेळेत तो तिला स्वतःपासून एकदाही दूर करत नाही. दुसरीकडे पार्टीत सगळे सम्राट आणि सुहाणीची आतुरतेने वाट पाहत होते. रघुवीरजी चिडून म्हणाले, कुठे राहिलेत हे दोघं? जवळजवळ सगळे पाहुणे आलेत आणि हे अजूनही आले नाहीत. तेवढ्यात कणिकाची नजर समोरून चालत येणाऱ्या सम्राट आणि सुहाणीवर पडली. ती आनंदाने म्हणाली, अरे ते पहा, भैया आणि वहिनी आले. रघुवीरजी, अरविंदजी, राहुल आणि आराधनाजी सगळ्यांची नजर त्यांच्याकडे वळते. दोघं एकत्र चालत येत होते आणि खूपच सुंदर दिसत होते. पुढच्या क्षणी आराधनाजींची नजर सुहाणीच्या कपड्यांवर गेली. तिने आता काळ्या रंगाचा भारी गाऊन घातला होता. तो स्लीवलेस होता. केसांचा स्टायलिश जुडा बांधला होता. चेहऱ्यावर एक बट मोकळी सोडली होती. एकंदरीत ती एखाद्या बार्बी डॉल सारखी दिसत होती. इतक्यात दोघं सगळ्यांसमोर येऊन उभे राहतात. तिला पाहून आराधनाजींनी विचारलं, बेटा, ती साडी नाही घातलीस? हे कपडे? सम्राट लगेच म्हणतो, हे कपडे मी निवडलेत. माझी इच्छा होती की तिने हा ड्रेस घालावा. सम्राटचं उत्तर ऐकून सुहानी सकट सगळेच त्याच्याकडे आश्चर्याने पाहू लागतात. सुहानीला तर धक्काच बसतो आणि तिला खोकला येतो. घरचेही सम्राटकडे अविश्वासाने पाहत राहतात.
सम्राटलाही सगळ्यांच्या नजरा स्वतःवर जाणवत होत्या. तो काहीतरी बहाणा करून तिथून निघून जातो आणि जाऊन पार्टीत आलेल्या पाहुण्यांशी बोलण्यात व्यस्त होतो. मग रघुवीरजी आणि अरविंदजीही इतर पाहुण्यांकडे वळतात. मागे उरतात आराधनाजी, कणिका, सुहाणी आणि राहुल. राहुल लगेच म्हणतो, वा वहिनी, भैयाची पसंत तर कमाल आहे. खूप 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 सुंदर दिसताय तुम्ही. कणिकाही हसत म्हणाली, मला तर विश्वास बसत नाहीये की भैयाने ड्रेस निवडला. तो तर या सगळ्या गोष्टींपासून इतका दूर पळतो की विचारू नका. राहुल लगेच कॉलर झटकत म्हणाला, शेवटी भाऊ कोणाचा आहे? कणिका त्याला चिडवत म्हणाली, मला तर अजूनही पटत नाहीये की भैयाने ड्रेस निवडलाय. राहुल लगेच म्हणाला, ओय मॅडम, काय म्हणायचंय तुला? आपली वहिनी कुणापेक्षा कमी आहे का? ती इतकी सुंदर आहे की सम्राट सारखा आकडू माणूसही वितळेल. दोघांच्या बोलण्याने सुहाणीचे गाल लाजेने लाल झाले होते. तेवढ्यात तिला कणिकाचं वाक्य आठवतं, मला तर विश्वास बसत नाही की भैयाने ड्रेस निवडलाय. हे ऐकून सुहाणीला काहीतरी आठवतं आणि तिच्या ओठांवर हलकीशी स्माईल येते. तिला आठवतं जेव्हा सम्राट तिला मॉलमध्ये घेऊन गेला होता. ड्रायव्हरने गाडी मॉलसमोर थांबवली. सम्राट सुहानीला गाडीतून उतरवतो. तो तिच्या खांद्यावर हात ठेवूनच तिला आत घेऊन जातो. चल, आता पटकन स्वतःसाठी काहीतरी निवड. सम्राट आपल्या फोनमध्ये काहीतरी करत म्हणाला. याचा काय अर्थ की मी पटकन निवडून घेऊ? अरे काही आवडेल तरच घेईन ना. असंच काहीही उचलून घालू का? सुहाणी लगेच रागाने फणफणत म्हणाली. सम्राट हळूच पुटपुटला, कशा संकटात अडकलोय मी. मग तो म्हणाला, ठीक आहे, जे करायचे ते कर, पण इतकं लक्षात ठेव, आपल्याला पार्टी सुरू होण्यापूर्वी पोहोचायचं आहे, संपल्यानंतर नाही. त्याच्या बोलण्यावर सुहाणीला प्रचंड राग आला, पण ती काही बोलली नाही. इतक्यात एक सेल्स गर्ल त्यांच्या जवळ येऊन म्हणाली, मे आय हेल्प यू मॅम? सुहाणी म्हणाली, येस, काहीतरी स्टायलिश गाऊन किंवा वन पीस दाखवा. त्यानंतर ती मुलगी एका मागून एक कितीतरी गाऊन आणून सुहानी समोर ठेवते. सम्राट पुन्हा फोनमध्येच गुंतलेला होता, पण अजूनही त्याचा हात सुहाणीच्या खांद्यावर होता. सुहानीने एक गाऊन स्वतः समोर धरत विचारलं, हा कसा आहे? सम्राट तिच्याकडे न पाहताच म्हणाला, हे सगळे चोचले माझ्याने होणार नाहीत. मला काही समजत नाही यातलं, तूच बघ, पण जरा लवकर. तो अजूनही फोनमध्ये पाहतच बोलत होता. सुहाणीने लगेच त्याचा फोन हिसकावून घेतला आणि म्हणाली, लिसन मिस्टर सडू, हेल्प तर तुम्हाला करावीच लागेल, नाहीतर मी काही सिलेक्ट करू शकणार नाही. जणू ती त्याला धमकीच देत होती. तिचं बोलणं ऐकून सेल्स गर्लच्या ओठांवर हलकसं हसू उमटलं. ते पाहून सुहाणी लगेच गप्प बसली, पण पुढच्या क्षणी ती सम्राटच्या कानात हळूच कुजबुजली, जर तुम्ही माझी मदत केली नाही ना, तर मी आजोबांना सगळं सांगून टाकेन. हे ऐकताच सम्राट रागाने तिच्याकडे पाहू लागला. वातावरण गरम होतंय हे पाहून सेल्स गर्ल लगेच एक गाऊन वर करत म्हणाली, मॅम, हे ट्राय करा ना, हे तुमच्यावर छान दिसेल. सुहाणीने पाहिलं, तो सोनेरी रंगाचा भारी गाऊन होता. दिसायलाही चांगला होता. पण सम्राट लगेच म्हणाला, नाही, तो नाही, तो ब्लॅक वाला दाखवा. सेल्स गर्ल लगेच म्हणाली, वा सर, तुमची पसंत तर खूप छान आहे. सुहानीनेही पाहिलं, खरंच तो काळा गाऊन खूपच सुंदर होता. शेवटी अशा प्रकारे दोघांनी मिळून तो गाऊन निवडला. हे सगळं आठवताच सुहानीच्या ओठांवर मोठी स्माईल आली. तिची नजर आपोआप सम्राटकडे वळली. तो चेहऱ्यावर हलकीशी स्माईल ठेवून लोकांशी बोलत उभा होता. सुहाणीने त्याला पहिल्यांदाच हसताना पाहिलं होतं आणि ती त्याच्याकडे पाहतच राहिली. इकडे लोकांशी बोलत असतानाच सम्राटची नजरही सुहानीवर जाते. त्याने तिला पाहताच सुहाणी घाबरून जाते आणि लगेच चेहरा वळवते. राहुल आणि कणिका अजूनही आपापल्या नोकझोकमध्ये गुंतलेले होते. आराधनाजी आपल्या मैत्रिणीकडे निघून गेल्या होत्या. राहुल कणिकाला म्हणाला, बावळट मुली, तू मला तुझ्या गप्पात गुंतवून ठेवलंस आणि वहिनी बिचारी तेव्हापासून अशीच उभी आहे. जा, बहिणीसाठी ज्यूस किंवा कोल्ड्रिंक घेऊन ये. त्यावर कणिका म्हणाली, फक्त वहिनीसाठी आणेन, तुझ्यासाठी काहीच नाही. असं म्हणत ती तिथून निघून गेली. मग राहुल हसत म्हणाला, वहिनी, मला तुमचा दीर नाही तर मित्र समजा. मी तुम्हाला या बोरिंग पार्टीत अजिबात बोर होऊ देणार नाही. त्याच्या बोलण्यावर सुहानीला हसू आलं. दूर उभा असलेला सम्राट दोघांना पाहत होता. इकडे कणिकाने एक कोल्ड्रिंकचा ग्लास उचलला आणि जशी ती मागे वळली तशी ती एका मुलाला धडकली.
त्यामुळे सगळी कोल्ड्रिंक त्या मुलाच्या शर्टवर सांडली. ओ आय एम सॉरी, सो सॉरी, ती घाबरत म्हणाली. कणिका लगेच जवळचा नॅपकिन उचलून त्याचा शर्ट पुसू लागली आणि म्हणाली, माहित नाही कसं माझं लक्षच गेलं नाही. आय एम सॉरी. ती सतत सॉरीच म्हणत होती. तिचं सगळं लक्ष फक्त शर्ट साफ करण्यात होतं. पण तिच्यासमोर उभा असलेला तो मुलगा मात्र तिला एकटक पाहत होता. कणिकाने पांढऱ्या रंगाचा फिटेड वन पीस गाऊन घातला होता, ज्यात तिची फिगर उठून दिसत होती. मोकळे रेशमी केस, हलका मेकअप, डोळ्यात काजळ, ओठांवर गुलाबी लिपस्टिक, हातात डायमंडचं ब्रेसलेट. एकंदरीत ती खूप सुंदर दिसत होती. तिचे मोकळे केस चेहऱ्यावर येत होते, त्यामुळे ती अजूनच गोड दिसत होती. तिने नजर वर करून त्याच्याकडे पाहिलं आणि पुन्हा म्हणाली, सो सॉरी. तो मुलगा भानावर येत म्हणाला, रिलॅक्स, तुम्ही उगाचच इतक्या टेन्शनमध्ये येताय. इतकी काही मोठी गोष्ट नाही. सो प्लीज डोंट पॅनिक. तो हलकसा हसत म्हणाला. कणिका लाजत म्हणाली, पण तुमचा शर्ट. तो म्हणाला, यू डोंट वरी मिस. आणि तसंही ब्लॅक कलरचा शर्ट आहे, इथे अंधारात कुणाला काही कळणारही नाही. असं म्हणत तो तिथून निघून गेला. त्याच्या बोलण्यावर कणिकाच्या ओठांवर हसू उमटलं. मग तिने दुसरा ग्लास घेतला आणि तिथून निघाली. रात्री उशिरापर्यंत पार्टी सुरू होती. रघुवीरजी आलेल्या पाहुण्यांशी सुहाणीची ओळख करून देत होते. संपूर्ण पार्टी सम्राट सुहाणीच्या आसपासही फिरकला नाही. सुहाणीनेही त्याच्याजवळ जाणं गरजेचं समजलं नाही. दोघं एकत्र राहत होते, थोडंफार बोलणंही होत होतं. पण अजूनपर्यंत दोघांमध्ये कोणतंही नातं निर्माण झालं नव्हतं, मैत्रीचं सुद्धा नाही. पार्टी व्यवस्थित संपली आणि सगळेजण घरी परतले. संपूर्ण रस्त्यातही सम्राट आणि सुहाणीमध्ये एकही शब्द झाला नाही. रात्र खूप झाली होती, त्यामुळे सगळेजण कपडे बदलून झोपले. नेहमीप्रमाणे सुहाणी रूममध्ये आणि सम्राट स्टडी रूममध्ये. पण इकडे रात्रीच्या गडद शांततेत सगळे झोपलेले असताना अनुजाला मात्र झोप येत नव्हती. तिला प्रचंड बेचैनी होत होती. तिचं पूर्ण शरीर घामाने भिजलं होतं. डोक्याचा त्रास तर जणू तिचा जीव घेणार होता. इतकंच नाही तर तिला श्वास घ्यायलाही त्रास होत होता. तिने लगेच आपल्या डॉक्टरला फोन केला आणि सगळी परिस्थिती सांगितली. डॉक्टर म्हणाले, आता औषध घे, पण उद्या सकाळी सगळ्यात आधी हॉस्पिटलला ये. मला पुन्हा तुझे टेस्ट करावे लागतील. असं म्हणून त्यांनी फोन ठेवला. फोन ठेवल्यावर डॉक्टर समोर ठेवलेल्या सुटकेसकडे पाहू लागले. त्यांच्या कपाळावर घामाचे थेंब जमा झाले होते. रुमालाने घाम पुसत त्यांनी कुणाला तरी फोन लावला. पहिल्याच रिंगला फोन उचलला गेला. समोरून आवाज आला, पैसे मिळाले ना? डॉक्टर घाबरलेल्या आवाजात म्हणाले, हो हो मिळाले. समोरचा माणूस कुटीलपणे हसत म्हणाला, बस, जसं मी सांगतो तसं करत जा, अजून पैसे मिळतील. डॉक्टर लालची नजरेने पैशांकडे पाहत म्हणाले, तुमच्या सांगण्यावरूनच मी त्या अनुजाला खोटं सांगितलंय की तिला ब्रेन ट्यूमर आहे, आणि तुमच्या सांगण्यावरूनच मी तिला ती औषधं देतोय, ज्यामुळे ती हळूहळू मृत्यूच्या तोंडात जाईल. पण जर काही. समोरच्याने त्याला मध्येच थांबवलं. फालतू गोष्टी सोड आणि त्या मुलीला जितक्या लवकर शक्य होईल तितक्या लवकर संपव. असं म्हणत त्याने फोन कट केला. डॉक्टरनेही फोन कट केला आणि पैशांनी भरलेली बॅग स्वतःकडे ओढत म्हणाला, सॉरी अनुजा, मला माहित नव्हतं की तुझ्या मृत्यूची किंमत इतकी जास्त असेल. रोज हजारो लोक मरतात, त्या हजारोंमध्ये एक तूही मेलीस तर काय बिघडेल. असं म्हणत तो कुटीलपणे हसू लागला. इकडे अनुजा डॉक्टरच्या सांगण्यावरून ती औषधं घेते, ज्याची तिला अजिबात गरज नव्हती. औषधांचा हेवी डोस घेतल्यामुळे तिला झोप येऊ लागते आणि काही मिनिटातच ती गाढ झोपून जाते. आता हा अनुजाच्या जीवाचा शत्रू कोण आहे? त्या व्यक्तीच्या असं करण्यामागे अनुजा आणि सम्राटला वेगळा करण्याचा तर हेतू नाही ना, की अजून काही वेगळं कारण आहे? अनुजा या सगळ्या जाळ्यातून वाचू शकेल का? सम्राटला तिच्याबद्दल कळेल की नाही? हे जाणून घेण्यासाठी पाहत रहा माय फोर्स मॅरेज. धन्यवाद.